कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। या 1910 आमच्या पिढ्यान छत्रपती शिवाजी महाराज असतानाच आम्ही आमच्या बायला सन्मान दीस असा आणि आमचं एकूच दीस नाही, वर्षाचे 365 दीस महिला दिन पब्लिकली जरी नसताना घरात 365 दीस महिला दिन असता। त्यामुळे तुमका म्हणजे कशा एका दिसाखातीर रावपाची गरज ना, हो एक निमित्त असता। आम्ही कशा या गणपतीचेर आमची सदांच या गणपतीची आमच्यावर कृपा असता, आमचं गणपतीचं प्रेम असता। तरी आम्ही गणेश चतुर्थी वर्षाने 5 दिवस करता किंवा 1.5 दिवस करता किंवा 7 दिवस, सो त्या हो निमित्त असता। जर मंचार आपल्या भुरग्याक जर आपल्या भुरग्याचे बौद्धिक पातळी जर शिक्षणान खूप फुडें वचपाक इतली ना अशें जर आपणाक प्रामाणीकपणान दिसता जाल्यार निश्चितूच त्या भुरग्याक खंयच्या तरी खेळाच्या माध्यमांतून फुडें काडपाक जाय। हांव खंयच्या भुरग्याक कमी म्हणिना, पूण एक आयच्या ह्या स्पर्धेच्या जगात खूपशे गोष्टी आसा तातूंतसून आपलें नांव वयर काडूंक शकता।